नमस्ते मित्रांनो, एस एस के दर्शन आपल्या आवडत्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा आणि असेच आनंदाने आमच्यासोबत शिकण्यासाठी बेल आयकनचं बटन जरूर प्रेस करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील। चला तर आज काहीतरी नवीन शिकूया। नमस्ते मित्रांनो, एस एस के दर्शन या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत रिफ्लेक्शन ऑफ लाईट या चॅप्टरचा सेकंड पार्ट बघणार आहोत। सेकंड पार्ट बघण्या अगोदर मी तुम्हाला एक विनंती करते, कृपया तुम्ही पार्ट वन बघून घ्या, कारण पार्ट वन जर बघितलेला असेल व्यवस्थित समजला तो तरच हा पार्ट टू तुम्हाला समजणार आहे। आणि पार्ट वन हा एकदम इझी दिलेला आहे, इझी मॅनरमध्ये आहे, सरळ सोप्या भाषेमध्ये आहे, 15-20 मिनिटाचा चॅप्टर आहे। तुम्ही एकदा तो ओव्हरलुक करून घ्या, तरच तुम्हाला हा पार्ट टू समजणार आहे। चला तर आता आपण पार्ट टूकडे मूव्ह होत आहोत। तर रिफ्लेक्शन ऑफ रिफ्लेक्टेड लाईट याच्यामध्ये आपण बघणार आहोत। रिफ्लेक्शन ऑफ रिफ्लेक्टेड लाईट म्हणजे काय असतं? परावर्तित प्रकाशाचे पण परावर्तन, कळलं का? म्हणजे जो लाईट ऑलरेडी रिफ्लेक्ट झालेला आहे त्याचं पण काय होत आहे? पुन्हा रिफ्लेक्शन होत आहे, त्याचं पण काय होत आहे? पुन्हा रिफ्लेक्शन होत आहे। तर हे आपण इथे बघणार आहोत, खूपच गमतीचं हे सगळं। पण बघा, आता बघा, आपण याचं एक्झाम्पल यांनी सांगितलेलं आहे की बघा, आपण केस कट करायला जातात, बरोबर ना? केस कर्तव्य याच्यामध्ये ते सलून असतं बघा, केस कापण्याचं वगैरे, बरोबर ना? तर तिथे सलूनमध्ये बघा मिरर असतात, एक फ्रंटला असतो आणि एक बॅकला असतो। जो फ्रंटला असतो आणि तुम्ही पुढे बसलेले असतात, फ्रंटच्या मिररमध्ये बघत असतात आणि बॅकमध्ये तुम्हाला काय दिसते की तुमची बॅक साईड दिसत असते आणि तुमची जी बॅकची जी इमेज असते ती तुम्हाला फ्रंटच्या मिररमध्ये दिसत असते। तर असं का होतं असा तुम्हाला प्रश्न कधी पडला का? हे कसं होतं, हे कसं होऊ शकतं? तर हे याचमुळे होत असतं, रिफ्लेक्शन ऑफ रिफ्लेक्टेड लाईटमुळे होत असतं। तर म्हणजे काय होत असतं बघा, तुमची जी इमेज असते ना ती मागच्या याच्यामध्ये पडते, मागच्या मिररमध्ये पडते आणि त्या मिररवर काय पडतो? लाईट पडतो। जाऊ तो लाईट परत कुठे येत असतो? तिथे लाईट त्या मिररवर पडल्यामुळे तिथून तो काय होतो? रिफ्लेक्ट होतो। रिफ्लेक्ट होऊन कुठे येतो? परत पुढच्या मिररवर येऊन पडतो। पुढच्या मिररवर येऊन पण तो रिफ्लेक्ट होतो परत। रिफ्लेक्ट होऊन परत कुठे येतो? तुमच्या डोळ्याच्या रेटिनापर्यंत येतो। त्यामुळे तुम्हाला काय होते? पुढची पण इमेज दिसते आणि मागची पण इमेज दिसते। लक्षात आलं ना? त्यानंतर आता मला सांगा की जो एक मून असतो बघा, रात्री आपल्याला बघा, मून माहिती ना, चंद्र, हां, चंद्राला स्वतःचा प्रकाश असतो का? नाही। चंद्र काय आहे? सॅटेलाईट आहे, तो एक उपग्रह आहे आणि त्याला स्वतःचा प्रकाश नाही। त्याला लाईट कुठून मिळतो? सूर्यापासून मिळतो, हे तर आपल्या सगळ्यांना माहिती, बरोबर की नाही? मूनला स्वतःचा असा लाईट नाही, म्हणजे मग रात्री जो मून बघतो आपण तो लाईट असतो तो कुणाचा असतो? सनचाच असतो, बरोबर की नाही? जरी सन आपल्याला रात्री दिसत नसला तरी मूनला जो लाईट मिळतो तो लाईट सनचाच असतो। मग मूनचा कधी कधी बघा इमेज आपल्याला पाण्यामध्ये दिसते, असं नदीच्या पाण्यात वगैरे, तलावात वगैरे ती इमेज दिसते। ती इमेज का दिसत असते मग मूनच्या लाईटची? कारण जो सनचा लाईट असतो ना बघा, आता हा मून असतो बरोबर ना, हा सन असतो, सन सनचा लाईट कुठपर्यंत येतो? ह्या मूनपर्यंत येत असतो, बरोबर ना? आता मून काय हा ट्रान्सपरंट नाही आहे, बरोबर ना? मूनपासून तो काय होतो? रिफ्लेक्ट होतो। रिफ्लेक्ट होऊन तो कुठे येतो? इथं पाणी असतं, सपोज असं असं डोंगर आहेत, बरोबर ना, नद्या आहेत अशा, हां, ह्या पाण्यामध्ये येतो, बरोबर का? या पाण्यात येऊन तो काय होतो? पुन्हा या पाण्यात आल्यानंतर काय होतो? तो पाण्यात येऊन पण काय होतो? परत इथून या पाण्यात असं तो रिफ्लेक्ट होतो। रिफ्लेक्ट होऊन आपल्याला तो काय होतो? आपल्या डोळ्यापर्यंत पोहोचतो। मग ही मूनची जी प्रतिमा आहे ही कुठे दिसते आपल्याला? मग ह्या पाण्यामध्ये दिसते। कुठे दिसते? पाण्यामध्ये दिसते। म्हणजे अशा पद्धतीनं हे रिफ्लेक्शन ऑफ रिफ्लेक्टेड लाईट काय करत असतं? काम करत असतं। चला तर आपण बघूयात पुढे जाऊन। बघा तर मित्रांनो, आता आपण सुरू करूयात। हाऊ डू यू सी इफ द बार्बर इन अ सलून हॅज कट द हेअर ऑन युअर नेक प्रॉपरली ऑर नॉट? तुम्ही कसं बघता मला सांगा बरं, सलूनमध्ये गेल्यानंतर की त्या बार्बरने तुमचे केस, माण्यावरचे केस व्यवस्थित कापलेले आहे की नाही, हे कसं बघता? त्या आरशातच बघता, बरोबर की नाही? आता आपण सापडलं, व्हॉट टाईप ऑफ इमेज डू वी सी इन अ मिरर? कुठल्या प्रकारची मिरज, कशी इमेज आपण बघतो, बरोबर की नाही? व्हॉट हॅपन्स टू द लेफ्ट अँड राईट साईड? कसं होतं ते, बरोबर की नाही? उजव्या आणि डाव्या बाजूचं कसं होत असतं? हाऊ डू वी सी द इमेज ऑफ द मून इन वॉटर? मूनची इमेज आपण वॉटरमध्ये कशी बघतो? ते रिफ्लेक्शन ऑफ रिफ्लेक्टेड लाईटमुळेच बघत असतो, हे मी मगाशीच तुम्हाला सांगितलं। इन अ सलून देर आर मिरर्स इन युअर फ्रंट अँड बॅक। सलूनमध्ये कसं असतो? मिरर असतो, आरसा असतो तुमच्या फ्रंटला पण आणि बॅकला पण। द इमेज ऑफ द बॅक ऑफ युअर हेड इज फॉर्म इन द मिरर ॲट द बॅक। जी तुमची बॅकची इमेज असते ती कुठे येते? बॅकच्या मिररमध्ये येते, बरोबर की नाही? द इमेज ऑफ दिस इमेज इज फॉर्म इन द मिरर इन फ्रंट ऑफ यू। आणि ती जी इमेज असते ना ती तुम्हाला इमेज कुठे दिसते? पुढच्या फ्रंटच्या मिररमध्ये दिसते, बरोबर की नाही?
दस यू कैन सी हाउ द हेयर ऐट द बैक साइड ऑफ युअर हेड इज कट. मग त्याच्यामुळे तर तुम्ही बघू शकता की मागच्या बाजूचे केस कसे कट केलेले आहे, त्यामुळेच तर तुम्ही बघू शकता ना, बरोबर की नाही. मग हे कसं बघू शकता, तर हे रिफ्लेक्शन ऑफ रिफ्लेक्टेड लाईटमुळेच बघू शकता. मी तुम्हाला काय सांगितलं, लाईट काय होत असतो, रिफ्लेक्ट होत असतो, बरोबर की नाही. तो मागच्या आरशावर पडतो, पुढच्या त्यानंतर तो रिफ्लेक्ट होऊन कुठे येतो, पुढच्या आरशावर येतो, पुढच्या आरशावरून परत रिफ्लेक्ट होऊन कुठे येतो, तुमच्या डोळ्यापर्यंत येतो. आणि तुम्हाला ती मागची पण इमेज दिसते आणि ती पण इमेज दिसते, बरोबर की नाही. हाऊ डू वी सी द इमेज ऑफ मून इन वॉटर. तुम्ही पाण्यामध्ये मूनची इमेज कशी बघता, ॲज मून इज नॉट सेल्फ ल्युमिनस. आपल्याला माहिती मून कसा नाही, सेल्फ ल्युमिनस नाही, म्हणजे त्याला स्वतःचा असा प्रकाश आहे का, स्वयंप्रकाशित आहे का तो, नाही. तर त्याला प्रकाश कुठून मिळतो, सनपासून मिळतो. सन लाईटिंग लाईट फॉलिंग ऑन द सर्फेस ऑफ द मून इज रिफ्लेक्टेड. सनचा जो लाईट येतो तो काय होतो, मूनवर पडतो. आणि तो काय, हे बघा आपण बघितलं होतं ना, सनचा जो लाईट असतो तो काय होतो, मूनवर पडतो. मूनवर पडून तो काय होतो, रिफ्लेक्ट होतो, बरोबर की नाही. काही अँगलमध्ये तो काय होत असेल, रिफ्लेक्ट होत असेल, रिफ्लेक्ट होतो. द रिफ्लेक्टेड लाईट इज अगेन रिफ्लेक्टेड बाय वॉटर. मग हा रिफ्लेक्ट झालेला लाईट कुठे आला, हा रिफ्लेक्ट झालेला लाईट पडला पाण्यात, बरोबर की नाही. आणि पाण्यात पण काही मॉलिक्युल्स असतात, मग त्यामुळे तो काय होतो, पुन्हा रिफ्लेक्ट होतो. आणि रिफ्लेक्ट होऊन पुन्हा कुठे येतो, आपल्या डोळ्यापर्यंत येतो ना, आपल्याला ती काय दिसते, इमेज दिसते. द रिफ्लेक्टेड लाईट अगेन रिफ्लेक्टेड बाय द वॉटर गिव अस टू द इमेज ऑफ द मून. त्यामुळे आपल्याला ती मूनची इमेज दिसते. इन दिस वे द लाईट कॅन बी रिफ्लेक्टेड सेव्हरल टाईम्स. अशा प्रकारे लाईट हा कितीतरी वेळेस काय होतो, रिफ्लेक्ट होत असतो, बरोबर की नाही. एका एका सर्फेसवर पडतो, तिथून रिफ्लेक्ट होतो, परत दुसऱ्या सर्फेसवर जातो, तिथे सारखा तो लाईट काय होत असतो, रिफ्लेक्टच होत असतो. हे समजलं. आणि अशा पद्धतीने आपल्याला इमेज दिसतात मग, त्यामुळे रिफ्लेक्शन ऑफ रिफ्लेक्टेड लाईटमुळे. किती गमतीचं आहे बघितलं. मग याचं एक गमतीचं उदाहरण त्यांनी दिलेलं आहे, बघा, कॅलिडोस्कोप. तो तुम्ही घरी पण बनवू शकता, पण थोडासा त्याला काय लागतील, तीन प्रकारचे आरसे लागतात. म्हणजे एक तीन रेक्टँग्युलर मिरर लागतात सेम साईजचे. काय करायचे, असे तीन रेक्टँग्युलर मिरर घ्यायचे, सेम साईजचे घ्यायचे. हे बघा हा कॅलिडोस्कोप कसा बनवलेला आहे त्यांनी, बघा तुम्हाला समजून जाईल इझिली. काय नसतं याच्यामध्ये विशेष, पण छान बनवलेला असतो. तुम्ही बनवू शकता असे तीन रेक्टँग्युलर हे घ्यायचे, मिरर घ्यायचे, असे तीन घेतले का, आणि तीन काय करायचे, अशा पद्धतीने जोडायचे, असे त्यांचा ट्रँगल तयार होईल. बघा असा ट्रँगल तयार होतो त्यांचा, असा ट्रँगल तयार होईल ना. हां बघा, असा ट्रँगल तयार होईल. अशा पद्धतीनं ते काय करायचे, जोडून घ्यायचे, बरोबर ना. हां असा, म्हणजे एक पुढच्या बाजूला जोडायचा, असं घरासारखं आपण करतो ना, असं घरासारखं करायचं. हे बघा, इकडे एक जोडायचा, एक पलीकडून त्याला चिटकून एक जोडायचा, आणि खालून जोडायचा, असे असं घरासारखं करायचं. आणि ही बाजू जी आहे ना, ही बाजू ही पूर्ण काय करून घ्यायची, पॅक करून घ्यायची, असे व्हाईट पेपर वगैरे लावून. आणि ह्या बाजूतून काय करायचं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कलरचे काचेचे तुकडे वगैरे सोडायचे. आणि इकडून या बाजूनी बघायचं, मग या बाजूनी बघायचं त्यामध्ये काय दिसतं. या कॅलिडोस्कोपमध्ये ना काय होतं माहिती का, एक बाजू तर पूर्ण, हे बघ, ही बाजू पूर्ण बंद करून घ्यायची कागदाने, दुसरी बाजू पण बंद करायची, आणि तिला छोटंच होल करायचं. आणि असं उजेडामध्ये नेऊन त्या होलमधून बघायचं आतमध्ये काय होतं. ते काचेचे जे तुकडे असतात ना, त्यामुळे इतक्या वेगवेगळ्या डिझाईन तयार होतात, एक डिझाईन पुन्हा तयार नव्हतं, इतके वेगवेगळ्या डिझाईन तयार होत असतात. कारण लाईटमुळे काय होत असतं, उजेडामुळे काय होतं, जो लाईट जातो ना, तो या पण आरशातून रिफ्लेक्ट होतो, वरच्या पण आरशातून रिफ्लेक्ट होतो, खालच्या पण आरशातून रिफ्लेक्ट होतो. आणि मध्ये पण काचच असतं ना, त्यांच्यावरून सारखं रिफ्लेक्शन होत असतं. आणि ह्या रिफ्लेक्शनमुळे काय होतं, इतके वेगवेगळे डिझाईन्स आणि इतक्या वेगवेगळे शेप्स तयार होतात ना इथे, की एक शेप पुन्हा तयार व्हायला कदाचित खूप वेळ लागत असेल. खूप मजेशीर आणि गमतीचं असतं ते, तयार करून बघा तुम्ही, तुम्हाला आवडेल ते. चला तर बघूयात ॲक्टिव्हिटी ही, कॅलिडोस्कोप कसा तयार करायचा. टेक थ्री रेक्टँग्युलर मिरर ऑफ सेम साईज. तीन काय करायचे, तीन समान आकाराचे आयताकृती काय घ्यायचे, आरसे घ्यायचे. युझिंग स्टिकिंग टेप, स्टिकिंग टेप घ्यायचा. स्टिक द मिरर, ते मिरर काय करायचे, असे घरासारखे तुम्हाला म्हणलं ना, एक वर खाली, एक ह्या बाजूने, ये बाजूने खाली, असं चिकटवून घ्यायचे ते. आणि टुगेदर ट्रँगल विथ रिफ्लेक्टिंग सर्फेस फेसिंग इन टुवर्ड. जे रिफ्लेक्टिंग सर्फेस आहे ते सगळ्यांचे एकाच बाजूला करायचे, खालच्या वरच्या एकमेकांकडे तोंड करायचे त्यांची. टेक अ व्हाईट पेपर ऑफ ट्रँग्युलर शेप अँड फिक्स इट विथ अ टेप ॲट वन एंड ऑफ द मिरर क्लोजिंग दॅट एंड. एका बाजूने काय करायचं, बंद करून टाकायचं तोंड व्हाईट पेपरने. इन्सर्ट 4-5 कलर्ड ग्लास पीसेस इन द हॉलो ऑफ द मिरर. ह्या मोकळ्या भागामध्ये काय करायचं, 4-5 काचेचे तुकडे घालायचे, वेगवेगळ्या कलरचे घालायचे. क्लोज द अदर एंड ऑल्सो पेपर अँड मेक इट होल. दुसरं तोंडसुद्धा काय करायचं, पेपरने बंद करायचं, छोटंसं होल करायचं आपल्या डोळ्यांनी दिसेल इतकं, किंवा उजेड जाईल त्याच्यात प्रकाश जाईल, लाईट जाईल इतकं. लुक थ्रू द होल टुवर्ड्स लाईट. आणि लाईटमध्ये जाऊन त्याच्यातून बघायचं काय होतं. यू विल सी द इन्युमरेबल सिमल इमेजेस. त्याच्यातून तुम्हाला असंख्य अशा काय दिसतील, खूप इमेजेस तयार दिसतील त्या ग्लास पीसेसमुळे. काय होईल, दीज आर फॉर्म ड्यू टू द रिफ्लेक्शन बाय द थ्री मिरर. हे कशामुळे होतं, की जे तीन मिरर आहे आतमध्ये ना, त्यांच्यासारख्या रिफ्लेक्शनमुळे काय होतं, या वेगवेगळ्या इमेजेस तयार होतात. यू कॅन सी द डिफरंट डिझाईन्स इन द कॅलिडोस्कोप. या कॅलिडोस्कोपमध्ये तुम्ही वेगवेगळ्या डिझाईन बघू शकता.
द स्पेशलिटी ऑफ कॅलिडोस्कोप इज दॅट द डिझाईन डू नॉट इझिली रिपीट देमसेल्फ. ही कॅलिडोस्कोपची स्पेशालिटी काय आहे की एक डिझाईन पुन्हा रिपीट नाही होत, खूप वेळापर्यंत रिपीट नाही होत. एव्हरी टाईम द डिझाईन इज डिफरंट, कारण खूप वेळेस रिफ्लेक्शन होतं ना, प्रत्येक वेळी वेगवेगळं रिफ्लेक्शन होतं, मग वेगवेगळ्या डिझाईन्स त्याच्यामध्ये तयार होतात आणि खूप गमतीचं होऊन जातं. पीपल मेकिंग वॉलपेपर्स विच आर यूज टू डेकोरेट वॉल, आणि हे कशासाठी वापरलं जातं माहिती का, ज्यावेळेस आपल्या अशा वॉल डिझ हे करायच्या असतात, डेकोरेट करायच्या असतात ना, तर त्यावेळेस जो वापरला जातो ना असं कागद वगैरे त्याच्यासाठी, तर त्याच्यासाठी असं रिफ्लेक्शनचे कागद वगैरे वापरले जातात ना, त्याच्यात ही टेक्निक वापरली जाते. क्लोथ डिझायनिंगमध्ये पण वापरलं जातं. कॅलिडोस्कोप मेकिंग न्यू डिझाईन, त्याच्यामुळे क्लोथ डिझायनिंगमध्ये जे वस्त्रोद्योग असतात किंवा वेगवेगळे डिझायनर्स असतात ना, त्याच्यामध्ये ह्या कॅलिडोस्कोपचा काय केला जातो, यूज केला जातो. किंवा आपण बघा त्या अशा काचेच्या भिंती वगैरे असतात बघा, वर असे सजवलेलं असतं, वरचे कळस वगैरे असे काचेच्या, तर ते ह्या कॅलिडोस्कोपच्याच याच्या अंडर येतं. तर त्याचाच यूज करून, ही टेक्निक यूज करूनच ते वेगवेगळ्या काचेचे डिझाईन्स बनवलेली असते. चला तर आता इथे कॅलिडोस्कोप संपलेला आहे, आशा करते तुम्हाला तो समजला असेल. आता आपण पुढे जाऊया पेरिस्कोपकडे, तोही खूप गमतीचा आहे. चला बघा तर मित्रांनो, आता हा जो पुढचा आहे टॉपिक तो आहे पेरिस्कोप, तो सुद्धा खूप गमतीचा आहे. पेरिस्कोपमध्ये काय केलं जातं, कॅलिडोस्कोपची गंमत आपण बघितली बरोबर, आता पेरिस्कोपमध्ये पण फार गंमत असते आणि पेरिस्कोपसुद्धा खूप छान आहे. तुम्ही तो घरी पण बनवू शकता. यामध्ये काय करायचं असतं, एक बॉक्स घ्यायचा असतो असा, एक पुठ्ठ्याचं खोकं घ्यायचं असतं बरोबर ना, तर त्याच्या आतमध्ये काय करायचं असतं माहिती का, असं थोडी जागा करून खास करून काय करायचं की आतल्या बाजूला इथे आहे ना असं बघा, इथे त्रिकोण असा त्रिकोण दिसतो आहे बरोबर ना, असा त्रिकोणी काय घालायचा त्याच्यामध्ये 45 degrees अँगल करणारा एक आरसा टाकायचा बरोबर की नाही, आणि त्यालाच पॅरलर सेम या बाजूला पण काय करायचं, वरच्या बाजूला 45 degrees. आता हे थोडंसं तुम्हाला 45 degrees घ्यावंच लागेल ते बरोबर मेजरमेंट करून, 45 degreesचाच वर पण काय करायचा, थोडा वेळ लागेल पण खूप गमतीचं आहे, तुम्हाला बघा करून बघा तर एक्सपेरिमेंट हा एक ही ॲक्टिव्हिटी. तर वर पण काय करायचं, याला पॅरलर 45 degreesचा एक काय करायचा आरसा लावून द्यायचा या पण खाचेमध्ये, म्हणजे जेणेकरून इकडे लाईट पडला तर बरोबर तो लाईट हे होऊन काय होईल रिफ्लेक्ट होऊन या पण आरशावर पडेल असं ह्या हिशोबाने करायचा आहे तो. आणि काय करायचं, व्यवस्थित पॅक चिकटवून घ्यायचे ते, आणि नंतर काय करायचं, इथं थोडंसं होल करायचं म्हणजे असं एक लाईट जाण्यासाठी, मग जो लाईट जाईल ना तो असा रिफ्लेक्ट होऊन इकडे पण पडेल इकडे पण पडेल असं, आणि या बाजूने तुम्ही बघायचं तर कसं असतं या बाजूने. मग बघा आता हा लाईट या बाजूने या खालच्या हॉलमधून तुम्ही बघितलं ना, तर इकडे असणारी कोणती पण वस्तू असू द्यात, मग ती ऑब्जेक्ट असू द्या, ते कोणतंही असू द्या, ते तुम्हाला दिसणार. तर याचा उपयोग कुठं केला जातो माहिती का, तर हे बघा इथं पेरिस्कोपचा उपयोग असता. या ठिकाणी बघा ज्या पाणबुड्या असतात, बघा पाणबुड्या, ह्या पाणबुड्या कुठे राहत असतात, समुद्राच्या खाली राहत असतात बरोबर की नाही, फार पाण्यात राहत असतात. मग त्यांना पाण्याच्या वर काय चाललेलं आहे, शत्रूची जहाज वगैरे आलेलं आहे का नाही, कोणी जवळ आलेले की नाही, हे बघावं लागतं किंवा पाण्याच्या वर काय आहे अवस्था हे बघायचं आहे. मग ते काय असं प्रत्येक वेळी पाणबुडीवर आणतात का, नाही, ते काय करतात या सबमरीन्स, पाणबुडीला सबमरीन म्हणतात हा इंग्लिशमध्ये, या सबमरीन्समध्ये काय असतं, मग हे बघा वर दिसतं आहे असं, वर दिसतं आहे का तुम्हाला, हां, हे काय करतात मग खालूनच हे पेरिस्कोप त्यामध्ये वापरलं, हे खालून काय करतात, याचं फक्त वरचं टोक वर काढतात आणि खालून बघतात, आणि मग खालून बघितल्यावर त्यांना पाण्याच्या वर काय आहे, कोणी येतं आहे का नाही, हे सगळं काय होतं दिसतं. ते कसं दिसतं तर बघा, या ठिकाणी बघत असतात इकडून जर लाईट असतो ना, हा लाईट काय होतो इकडे आदळतो बरोबर की नाही, मग इकडून तो रिफ्लेक्ट होऊन काय होतो, किंवा इकडून लाईट जातो किंवा इकडून पण पडत असतो बरोबर की नाही, इकडून जरी लाईट सोडला तरी हा इथून आदळतो आणि इथून रिफ्लेक्ट होऊन या मिररवर पडतो आणि या मिररवरून रिफ्लेक्ट होऊन इकडे पडतो बरोबर का, त्यामुळे ही प्रतिमा याच्यात दिसते, याच्यातली प्रतिमा याच्यात दिसते आणि इथली प्रतिमा आपल्याला दिसते. आलं लक्षात कसं होतं, हे रिफ्लेक्शन ऑफ रिफ्लेक्शन लाईटचंच आपण बघितलं, जसं दोन आरशांचं बघितलं मागच्या पुढच्या, सेम तसंच आहे इथे. लक्षात आलं की ही ॲक्टिव्हिटी तुम्ही करायची आहे. बघा पेरिस्कोप, टेक अ कार्डबोर्ड बॉक्स, एक काय करायचं, पुठ्ठ्याचं खोकं घ्यायचं आहे, मेक स्लिट्स इट इन द टॉप अँड बॉटम साईड, त्याला काय करायचे आहे, खाचा करायचे आहे वरच्या आणि खालच्या बाजूला अशा इकडे आणि इकडे, आणि प्लेस देम टू मिरर, त्याच्यामध्ये दोन मिरर टाकायचे आहे आणि 45 degrees म्हणजे 45 degreesचा काय करायचा आहे तुम्हाला अँगल तयार करायचा आहे इथे बरोबर ना, ते तयार विथ साईड्स ऑफ बॉक्स अँड पॅरलर टू इच अदर, हे दोन्ही पण बॉक्स कसे पाहिजे, मिरर कसे पाहिजे, एकमेकांना पॅरलर पाहिजे बरोबर ना, पॅरलर नसेल तर मग तो लाईट कसा रिफ्लेक्ट होऊन कुठे जाईल, ते मिररवर तर पडला पाहिजे ना एक्झॅक्ट, म्हणून फिक्स देम विथ अ स्टिकिंग टेम, आणि त्यांना स्टिकिंग टेम काय करायचं, फिक्स करून टाकायचं, मेक टू विंडोज ऑफ 1 inch इच नियर ऑफ 2 mirrors, या दोन्ही मिररजवळ एक एक विंडो करायची, इकडे पण एक होल करायचं इकडे पण होल करायचं, एक बघण्यासाठी आणि एक इकडची इमेज त्यात दिसण्यासाठी. नाव सी थ्रू द बॉटम विंडो, इकडून खालच्या बॉटम विंडोतून तुम्ही बघितलं तर वरची इमेज तुम्हाला दिसू शकते, मेक नॉट वॉट यू सी, तुम्ही बघायचं काय काय तुम्हाला दिसतं ते, हे कुठे यूज होतं बघा आता हे सबमरीन्समध्ये, फ्रॉम द बॉटम विंडो सबमरीन्समध्ये पण होतं, आणि खाली जे जमिनीच्या खाली बघा ते बंकर्स वगैरे राहतात त्याच्यामध्ये पण जमिनीवरची अवस्था बघण्यासाठी तेच करतात. फ्रॉम द बॉटम विंडो वन कॅन सी वॉट इज फ्रंट ऑफ द टॉप विंडो,
खालच्या बॉटम विंडोमधून बघितलं तर वरच्या टॉप विंडोमधून काय दिसतं ते तुम्हाला सगळं दिसत असतं. दिस डिवाइस इज कॉल्ड पेरिस्कोप, त्यालाच काय म्हटलं जातं, पेरिस्कोप म्हटलं जातं. दिस इज यूज्ड इन सबमरीन्स, सबमरीन्समध्ये पाणबुड्यांमध्ये ते वापरलं जातं. ऑब्जेक्ट सी द ऑब्जेक्ट सी ऑब्जेक्ट्स अबो द सर्फेस ऑफ वॉटर, वॉटरच्या सर्फेसवर काय काय ऑब्जेक्ट आहे ते बघण्यासाठी. इट इज ऑल्सो यूज ऑब्जर्व द कीप वॉच ऑन द ऑब्जेक्ट ऑफ पर्सन ऑन द ग्राउंड फ्रॉम द अंडरग्राउंड बंकर्स, जे जमिनीच्या खाली बंकर्स असतात बघा, तर ते सुद्धा याचा यूज करतात की जमिनीच्या वर ग्राउंडवर कोणकोण माणसं उभे आहेत किंवा काय काय ऑब्जेक्ट आहेत हे बघण्यासाठी. कॅलिडोस्कोप आणि पेरिस्कोप बोथ यूज ऑफ प्रॉपर्टीज ऑफ रिफ्लेक्शन ऑफ लाईट, हे कॅलिडोस्कोप आणि पेरिस्कोप हे जे आहेत ना हे रिफ्लेक्शन ऑफ लाईटमुळे तयार केलेले आहेत, आणि हे लक्षात ठेवा आणि हे त्याचाच यूज करून तयार झालेले आहेत. हे क्वेश्चन पेपरला येतील तुम्हाला. रिफ्लेक्शन ऑफ लाईटचं एक्झाम्पल कोणतं आहे तर कॅलिडोस्कोप आणि पेरिस्कोप. तर कॅलिडोस्कोप म्हणजे ते तुम्हाला सांगितलं ना ते काचांचं गमतीचं, ते आणि पेरिस्कोप हे कुठे यूज होतं, सबमरीन्समध्ये आणि बंकर्समध्ये. चला तर या ठिकाणी आपला चॅप्टर कवर झालेला आहे. आता थोडे याचे जे एक्झाम्पल्स आहेत आपण ते न्यूमेरिकल्स आहेत ते कम्प्लीट करू आणि मग आपला चॅप्टर कवरच झालेला आहे. बघा मित्रांनो या ठिकाणी आता काही एक्झाम्पल्स आहे पण हे सॉल्व्ह आहे, पण मी तुम्हाला समजावून सांगते खूप इझी आहे. आणि हे एक्झाम्पल समजण्यासाठी कृपया तुम्ही फर्स्ट पार्ट बघा, फर्स्ट पार्ट बघितला तरच तुम्हाला एक्झाम्पल समजणार आहेत. डायरेक्ट सेकंड पार्ट बघून तुम्हाला समजणारच नाही हे कसे सॉल्व्ह करायचे, हे कसे सॉल्व्ह करायचे हे मी फर्स्ट पार्टमध्ये कवर केलेलं आहे. कृपया तुम्ही तो पार्ट बघून घ्या तरच तुम्हाला खूप इझी जाणार आहे हे. इफ द बघा फर्स्ट, इफ द रिफ्लेक्टेड रे मेक अन अँगल ऑफ 60 विथ द नॉर्मल, वॉट अँगल मस्ट द इन्सिडंट रे मेक विथ द नॉर्मल. आता मला सांगा बरं, यांनी काय सांगितलं, इफ द रिफ्लेक्टेड रे, जो रिफ्लेक्टेड रे असतो त्याने अँगल तयार केलेला आहे 60 कुणासोबत, नॉर्मलसोबत. आता नॉर्मल कुठे असते हे तर तुम्हाला माहिती आहे ना, नॉर्मल कुठे असते मला सांगा बरं. आता हा सर्फेस असतो बरोबर की नाही, आपण काय बघितलं मागच्या पार्टमध्ये, हा सर्फेस असतो, ही काय असते परपेंडिक्युलर नॉर्मल असते. तर हा जो असतो रिफ्लेक्टेड रे, हा रिफ्लेक्टेड रेने कितीचा अँगल केलेला आहे, 60 अँगल केलेला आहे. तर प्रश्न विचारलेला आहे की इन्सिडेंट रे किती असेल नॉर्मल मध्ये, बरोबर की नाही. तर मला सांगा किती असेल, आता आपण हे सॉल्व्ह नाही करायचं पण तरी सांगा किती असेल. आता फर्स्ट लॉ आहे, लॉ ऑफ रिफ्लेक्शन काय, की जितका रिफ्लेक्शन रिफ्लेक्टेड अँगल असतो तितकाच काय असतो इन्सिडेंट अँगल असतो, हे तर आपल्याला माहिती ना. म्हणजे हा 60 हा किती असला पाहिजे, 60 असला पाहिजे, कारण लॉ ऑफ रिफ्लेक्शन तेच सांगतं. पण आता हे सॉल्व्ह कसं करायचं ते आपण बघणार आहोत. बघा आता सॉल्व्ह कसं करायचं, मग अँगल ऑफ रिफ्लेक्शन किती दिलेलं आहे हे बघा, अँगल ऑफ रिफ्लेक्शन असं लिहायचं आहे तुम्ही, हे बघा इथे लिहिलेलं अँगल ऑफ रिफ्लेक्शन, अँगल ऑफ रिफ्लेक्शन हा 60 आहे. मग अँगल ऑफ इन्सिडंट किती झाला, आय हा विचारलेला आहे बरोबर ना. मग अकॉर्डिंग टू द लॉ ऑफ रिफ्लेक्शन अँगल ऑफ आय, अँगल ऑफ आय हा काय असतो, अँगल ऑफ आर सोबत असतो बरोबर का नाही. मग पण काय दिलेलं आहे, आर किती दिलेला आहे, आर 60 दिलेला आहे बरोबर का नाही. दॅट्स वाय द अँगल ऑफ इन्सिडंटसुद्धा काय झाला, 60 बरोबर की नाही. मग द इन्सिडंट रे विल मेक अन अँगल ऑफ 60 विथ द नॉर्मल, म्हणजे या नॉर्मलसोबत मग इन्सिडंटसुद्धा किती होणार आहे, 60 होणार आहे. समजलं या ठिकाणी, आशा करते की हा समजलं असेल तुम्हाला. तुम्हाला त्यासाठी फर्स्ट पार्ट बघावं लागेल, कृपा करून तो फर्स्ट पार्ट बघा. चला नेक्स्ट क्वेश्चन, रे इज 90 बरोबर ना. आता हा त्यांनी हे समजून घ्या अगोदर, अँगल बिटवीन द इन्सिडंट रे अँड रिफ्लेक्टेड रे इज 90 यांच्यामधला अँगल किती आहे, रिफ्लेक्टेड आणि याच्यातला 90 आहे बरोबर ना. व्हॉट आर द व्हॅल्यूज ऑफ अँगल ऑफ इन्सिडन्स अँड अँगल ऑफ रिफ्लेक्शन, तर आपल्याला जे अँगल ऑफ इन्सिडन्स अँड अँगल ऑफ रिफ्लेक्शन हे काढायचं आहे यामध्ये. तर आता बघा, एक अँगल दिलेला आहे त्यांनी, अँगल बिटवीन द इन्सिडंट रे अँड द रिफ्लेक्टेड रे इज 90. आता अँगल हा आहे बघा या ठिकाणी, अँगल ऑफ इन्सिडंट रे हा आय असतो बरोबर की नाही, हा आय असतो हे तर आपल्याला माहिती आहे ना. इन्सिडंट हा इन्सिडंट झाला बरोबर ना, हा हा आय झाला बरोबर की नाही, हा झाला आर. हा जो अँगल आहे आणि हा जो अँगल आहे आय आय अँगल आणि आर अँगल हा किती आहे, हा किती आहे, हा 90 आहे बरोबर ना. हेच सांगितलं ना त्यांनी, हा काय आहे 90 आहे हेच सांगितलं ना त्यांनी. हां आता बघा सेकंड काय सांगितलं त्यांनी, व्हॉट आर द व्हॅल्यूज ऑफ अँगल ऑफ इन्सिडन्स अँड अँगल ऑफ रिफ्लेक्शन, अँगल ऑफ इन्सिडंट अँगल ऑफ रिफ्लेक्शनची व्हॅल्यू किती आहे. मग आता अँगल ऑफ इन्सिडन्स पण पाहिजे आपल्याला, अँगल ऑफ रिफ्लेक्शन पण आपल्याला काढायचं आहे बरोबर की नाही. मग आता बघा, अँगल ऑफ आय आणि अँगल ऑफ आर हे किती आहे, 90 हे तर आपल्याला माहिती ना. पण आपल्याला हे पण माहिती आहे, काय माहिती आहे आपल्याला, की इन्सिडन्स लॉ ऑफ रिफ्लेक्शन काय सांगतो, फर्स्ट लॉ ऑफ रिफ्लेक्शन काय सांगतो, लॉ ऑफ रिफ्लेक्शन फर्स्ट लॉ ऑफ रिफ्लेक्शन काय सांगतो, की अँगल ऑफ आय इक्वल्स टू अँगल ऑफ आर असतो नेहमी. हे तर माहिती आहे ना, जितका आय असणार आहे तितकाच आर, म्हणजे आय हाच आर असणार आहे आणि आर हाच आय असणार आहे. मग आपण याच्यापैकी कुणाला पण एक समजू, एक तर आर घेऊ किंवा दोन्ही पण आय घेऊ आपण. आता सपोज यांनी आर घेतलं, आपण आर घेऊ बरोबर की, दोन आय घेऊ सपोज. आता मग आपण काय करायचं, आरला आय मानायचं, आय
हे आरला आर म्हणजेच आय आणि आय म्हणजेच आर, याचं मीनिंग घे ना. मग आरला आपण परत काय म्हणू, आय म्हणू, कारण आपल्याला व्हॅल्यू काढायची आहे ना त्याची. हा काय झाला 90, मग दोन टू आय म्हणजे किती झाला, हा टू अँगल ऑफ आय हा झाला 90. मग अँगल ऑफ आय जर काढला, एक जर काढला तर आपल्याला दुसरा मिळणार आहे ना, बरोबर की नाही. एक काढल्यानंतर आपल्याला दुसरा मिळून जाईल 90/2. मग अँगल ऑफ आय किती निघाला, 45, बरोबर ना. म्हणजे आपल्याला अँगल ऑफ आय मिळाला. अँगल ऑफ आय मिळाल्यानंतर आपल्याला अँगल ऑफ आर काढणं इझी आहे, कारण अँगल ऑफ आय हा जितका असणार आहे तितकाच अँगल ऑफ आर आहे. हे काय सांगतं, लॉ ऑफ रिफ्लेक्शनचा फर्स्ट लॉ सांगतो. म्हणून आय इक्वल्स टू अँगल ऑफ आर असतो, म्हणून दॅट्स वाय अँगल ऑफ आर इज इक्वल्स टू किती, 45. हा सुद्धा काय झाला, 45. समजले या ठिकाणी, चला पुढे जाऊयात. बघा या ठिकाणी थर्ड क्वेश्चन काय आहे. अँगल द अँगल बिटवीन द प्लेन मिरर अँड द इन्सिडेंट रे इज 35 डिग्री. प्लेन मिरर आहे आणि इन्सिडेंट रे यांच्यातला अँगल किती आहे, 35 डिग्री आहे. व्हॉट इज द अँगल ऑफ इन्सिडेंट अँड अँगल ऑफ रिफ्लेक्शन. आता यासाठी तुम्हाला फर्स्ट पार्ट बघावं लागेल, कृपा करून फर्स्ट पार्ट बघा. त्यामध्ये तुम्हाला इन्सिडेंट अँगल काय असतो, अँगल ऑफ माफ करा, अँगल ऑफ इन्सिडन्स काय असतो, अँगल ऑफ रिफ्लेक्शन काय असतं, प्लेन मिरर काय असते हे समजून जाईल. इन्सिडेंट रे काय असतो हे समजेल तरच तुम्हाला हे एक्झाम्पल समजणार आहे. तर बघा, तर आपल्याला काय काढायचं, अँगल ऑफ इन्सिडेंट, अँगल ऑफ रिफ्लेक्शन. आपण हे एक्झाम्पल घेऊयात, आपल्याकडे ऑलरेडी सगळं आहे. बघा आता हे काय आहे, एक प्लेन मिरर आहे, बरोबर ना, पी क्यू ही प्लेन मिरर आहे. अँगल ऑफ इन्सिडेंट रे कोणता, इथं ए ओ हा इन्सिडेंट रे. तर आपल्याला काय सांगितलेलं आहे या ठिकाणी, बघा, द अँगल बिटवीन द प्लेन मिरर अँड इन्सिडेंट रे हा 35 आहे, बरोबर ना. ही प्लेन मिरर आणि हा इन्सिडेंट रे यांच्यातला जो अँगल आहे, हा अँगल हा किती आहे, 35 आहे. आता मला सांगा, अँगल हा जो इथं आहे नॉर्मलशी, हा नॉर्मल ज्यावेळेस प्लेन मिररला परपेंडिक्युलर असतो त्यावेळी इथं अँगल कितीचा झालेला असतो, हा 90 झालेला असतो. हा टोटल किती झाला, 90 मधून जर 35 गेले तर हा मिळेल की नाही आपल्याला, अँगल ऑफ इन्सिडन्स इकडचा मिळेल की नाही, हा मिळून जाईल ना, बरोबर की नाही. मग आपल्याला अँगल ऑफ इन्सिडन्स काढायचा आहे ना, मग 90 मग हा टोटल 90 मधून हे 35 गेले तर आपल्याला किती मिळतील अँगल ऑफ इन्सिडन्स, ते आपले कसं सोडवायचं हे बघूयात. चला तर आपण तीच घेऊयात, लाईन पी, हे बघा इथे यांनी घेतलेली लाईन पी क्यू ही मिररची लाईन घेतलेली आहे, पी क्यू. बघा रे घेतलेला आहे, ए ओ हा इन्सिडेंट रे ना, बघा ए आणि ओ हा इन्सिडेंट रे घेतलेला आहे. आणि लाईन ओ एन, लाईन ओ एन, आता ही लाईन ओ एन ही काय आहे, नॉर्मल आहे, म्हणजे ती तिथं परपेंडिक्युलर, कारण तिची पण आपल्याला गरज पडणार आहे ना, कारण आपल्याला अँगल ऑफ इन्सिडेंट काढायचा आहे. एकच व्हॅल्यू आहे आपल्याकडे, आपल्याला ही व्हॅल्यू ह्या व्हॅल्यूतून ही काढायची. आपल्याला हे माहिती आहे की अँगल ऑफ इन्सिडेंट इक्वल्स टू अँगल ऑफ रिफ्लेक्शन असतं, हा असता तर आपण हा काढला असता, किंवा हा असता तर हा काढला असता, पण हा दिलेला आहे ना, मग हा काढायचा आहे तर मग आपल्याला याची पण गरज लागणार आहे. तर बघा, आणि रे ओ बी, आणि एक ओ बी पण घेतलेला आहे हा इथे, हा रिफ्लेक्टेड रे ओ बी पण घेतलेला आहे, बरोबर ना. फ्रॉम द फिगर अँगल ऑफ पी ओ ए, अँगल ऑफ पी ओ ए ही जी आहे, हा जो अँगल आहे हा किती दिलेला आहे, 35 दिलेला आहे. किती दिलेला आहे, 35. आता अँगल ऑफ पी ओ एन, आता अँगल ऑफ पी ओ एन हा बघा, अँगल ऑफ पी ओ एन हा किती आहे, हा 90 आहे, बरोबर की नाही, कारण हा परपेंडिक्युलर आहे ना, हा 90 आहे. आणि आता बघा मग, अँगल ऑफ पी ओ एन प्लस अँगल ऑफ ए ओ एन, आता पी ओ ए किती आहे, पी ओ ए हा, पी ओ ए हा 35, बरोबर की नाही. आणि अँगल ऑफ ए ओ एन, हा ए ओ एन तर आपल्याला काढायचा आहे, हा माहिती आहे का, नाही, म्हणजे क्वेश्चन मार्क. इक्वल्स टू टोटल किती आहे आपला पी ओ एन, हा पी ओ एन हा किती आहे, 90 आहे, बरोबर की नाही. म्हणजे बघा, आपला अँगल ऑफ पी ओ ए प्लस अँगल ऑफ ए ओ एन इक्वल्स टू अँगल ऑफ पी ओ एन. आता अँगल ऑफ पी ओ ए आपल्याला माहिती आहे 35 आहे, हा माहीतच नाही आपल्याला, आणि हा किती आहे, 90 आहे, हा माहीतच नाही, मग हा कसा राहिला, ए ओ एन इथंच राहिला, बरोबर की नाही. अँगल ऑफ ए ओ एन हा 90 हा इकडे जाणार, बरोबर की नाही, हा मायनस, हा प्लस आहे, तिकडे जाऊन मायनस होणार, 35 होणार, मग -35. अँगल ए ओ एन इक्वल्स टू 90 मधून 35 केले किती उरतात खाली, 55 उरतात का, माफ करा. म्हणून काय होतं, अँगल ऑफ इन्सिडन्स, अँगल ऑफ इन्सिडन्स किती झाला, अँगल ऑफ इन्सिडन्स ए ओ एन किती झाला, हा 55 झाला, बरोबर ना. म्हणजेच आय किती झाला, अँगल ऑफ आय किती झाला, 55, कारण ए ओ एन म्हणजेच आय आहे ना, बरोबर की नाही. हा ए ओ एन म्हणजेच आय आहे, हे मागच्या पार्टमध्ये जाऊन बघा, तुम्हाला खूप इझिली समजून जाईल.
आता हा आय जितका आहे तितकाच आर राहणार आहे ना लॉ ऑफ, हे बघा फर्स्ट लॉ काय सांगतो, द अँगल ऑफ रिफ्लेक्शन इज इक्वल टू द अँगल ऑफ इन्सिडन्स. मग हा जितका आहे तितकाच हा राहणार, म्हणजे हा जर 55 झाला तर आपण 55च राहणार, ऑब्वियस ना. मग अँगल ऑफ रिफ्लेक्शन किती होणार, आर काय होणार, 55च होणार. मिळा पूर्ण कम्प्लीट झालेला आहे. आशा करते की हा चॅप्टर तुम्हाला नक्कीच समजला असेल. त्यासाठी तुम्ही पार्ट 1 पार्ट 2 दोन्ही पण बघा, तुम्हाला खूप इझिली समजून जाईल. पुन्हा भेटूयात न्यू चॅप्टरमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा, सुखी रहा, आनंदी रहा. आणि चॅनल आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन जरूर प्रेस करा, तरच आमचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील नवीन नवीन व्हिडिओचे. अदरवाईज तुम्हाला ते मिळू शकणार नाही. बेल आयकनच्या ऑलवर तुम्ही क्लिक करा. पुन्हा भेटू न्यू चॅप्टरसोबत. तोपर्यंत धन्यवाद.